इडल्या आपण बनवल्यात ना बरेच वेळा. इन्स्टंट इडली बनवली, त्याच्यानंतर उपवासाची इडली बनवली, रेग्युलर इडली बनवली, त्याच्याबरोबर वेगवेगळे सांबार बनवले. आज एक वेगळा अजून प्रकार, पोह्याची इडली. तसे बरेच प्रकारांनी केलेली आहे, बऱ्याच लोकांनी केली आहे पोहा इडली, पण मी ही माझ्या स्टाईलने तुम्हाला दाखवतो. या जाड पोहे आपण घेतले, त्याचा रवा 1 वाटी. जाड पोहेचे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. त्याच्यानंतर हा रेग्युलर इडली रवा, तो 1.5 वाटी. मीठ आपल्याला 1 अर्धा चमचा घालायचा. 1 वाटी दही. आणि ज्या वाटीनी रवा आणि बाकी सगळं घेतलं त्याच वाटीनी 1.5 वाटी पाणी. भिजवून याला 5 मिनिटं ठेवून देऊ. याला आपण तेल लावून घेऊ. इडली पात्र, तोपर्यंत हे मिश्रण बघा, हे पूर्ण सोक केलेलं आहे. यामध्ये आता 1 वाटी पाणी अजून लागेल आपल्याला. ही दुसरी वाटी, म्हणजे आता पहिल्या 1.5 वाट्या आणि नंतर परत आपण 1 वाटी, असं 2 वाट्या पाणी यामध्ये घातलं. आणि मला असं वाटतं अजून 1 वाटी पाणी घालावं लागेल. एक अर्धा चमचा इनो आपण यात घालू, म्हणजे छान फुलून वर येईल. आता वरून थोडंसं याला छान असं फिनिशिंग करावं, म्हणजे इडल्या छान निघतात. एक 10 ते 15 मिनटं मंद आचेवर करू. आणि तोपर्यंत मी चहा घेतो, चटणी बनवू. पहिले चहा घेतो. आणि चटणीसाठी हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, ती पण मी छान बारीक चिरून घेतोय. दही, साधारण 1 वाटी दही. आणि अर्धी वाटी खोबरा किस. मीठ चवीनुसार. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. एक वेगळ्या प्रकारची चटणीचा प्रकार तुम्हाला दाखवतो की ज्याला मिक्सरची गरज नाही. आता याला छान फोडणी देऊ आपण. तेल, फोडणीसाठी तेल, त्यामध्ये मोहरी, उडदाची डाळ, कढीपत्ता, लाल मिरच्या, हिंग. चटणी. एवढी छान अशी स्पोरी झाली इडली. चटणी बघता काय,
शामिल व्हा बहात्रा मास्टर रेसिपीज. इडली तर छान हलकी आहे आणि मुख्य म्हणजे काय की ज्यांना उडदाची डाळ पचत नाही किंवा चालत नाही अशा लोकांना एकदम बढिया. तर ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे. आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा.